third point in the chapter is aerobic respiration. Aerobic respiration involves molecular oxygen as a final electron acceptor. जे आपण सुरुवातीला डेफिनेशन पाहिली की the process of respiration in which molecular oxygen is involved is called as aerobic respiration. तर ऑक्सिजनची इन्व्हॉल्वमेंट जी आहे या प्रोसेसमध्ये ती शेवटी जे इलेक्ट्रॉन आहेत ते ऍक्सेप्ट करण्याचं काम ऑक्सिजन करतो आणि नंतर प्रोटॉन्स त्याला जोडले गेले की एक पाण्याचा मॉलिक्यूल त्यामध्ये तयार होतो. तर दिस प्रोसेस इन्व्हॉल्व्स मॉलिक्युलर ऑक्सिजन ॲज अ फायनल इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर which are liberated during oxidation of glucose. Glucose is completely oxidized. Aerobic respiration process जे आहे त्यामध्ये ग्लुकोजचं कंप्लीट ऑक्सिडेशन होतं. And this process is operated through steps. यामध्ये कोणत्या पायऱ्या आहेत हे आपण वर्गामध्ये देखील पाहिल्यात. The first step is glycolysis, which is common in both aerobic and anaerobic respiration. Next, production of acetyl coenzyme A. हे ग्लायकोलायसिस ही जी प्रोसेस आहे त्यामध्ये जो एंड प्रोडक्ट आहे दॅट इज पायरुविक ऍसिड. पायरुविक ऍसिड जे तयार होत आहे त्याचं ऍसेटायलेशन होतं, म्हणजे ऍसेटाइल कोएन्झाइम ए त्यामध्ये तयार होते आणि देन ऍसेटाइल कोएन्झाइम ए एंटर्स इन क्रेब सायकल. नेक्स्ट स्टेप इज क्रेब सायकल. तर प्रोडक्शन ऑफ acetyl coenzyme A किंवा acetylation of pyruvic acid is a connecting link reaction. जे ग्लायकोलायसिस आणि क्रेब सायकल मधली ती कनेक्टिंग लिंक रिएक्शन त्याला म्हटलेलं आहे. नेक्स्ट इज इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन किंवा त्याला इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम असं देखील म्हटलेलं आहे की ज्यामध्ये क्रेब सायकल किंवा ग्लायकोलायसिस मध्ये किंवा ऍसिटायलेशन प्रोसेस मध्ये जे कोएन्झाइम्स इन्व्हॉल्व्ड आहेत आणि त्यांचं रिडक्शन होतंय, मग NADH2 किंवा FADH2 त्यामध्ये तयार होतात. तर त्यांच्यापासून पुन्हा इलेक्ट्रॉन्स आणि प्रोटॉन्स हे वेगळे होतात आणि त्यातले इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते एका इलेक्ट्रॉन ऍक्सेप्टर डोनरच्या चेन मधून पास होतात आणि त्या दरम्यान त्या इलेक्ट्रॉनकडची जी काही एनर्जी आहे ती ATP सिंथेसिस साठी वापरली जाते. तर क्रेब सायकल नंतरची जी स्टेप आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन आणि फायनली जे इलेक्ट्रॉन्स आहेत विच लूज देअर एनर्जी ऍक्सेप्टेड बाय मॉलिक्युलर ऑक्सिजन आणि मॉलिक्युलर ऑक्सिजन बिकम्स निगेटिव्हली चार्ज आणि नंतर शेवटी प्रोटॉन्स जे आहेत ते त्याला मिळाल्यानंतर वॉटर मॉलिक्यूल तयार होतं. तर ह्या स्टेप्स आहेत एरोबिक रेस्पिरेशन मधल्या. तर ग्लायकोलायसिस आपण पाहिलेलं आहे. तर ग्लायकोलायसिस ही जी प्रोसेस आहे त्यामध्ये 1 ग्लुकोज मॉलिक्यूल स्प्लिट्स इंटू 2 मॉलिक्युल्स ऑफ पायरुविक ऍसिड. आता एरोबिक रेस्पिरेशन मध्ये हे जे पायरुविक ऍसिड तयार होत आहे तर डायरेक्टली ते क्रेब सायकल मध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही किंवा त्यामध्ये सहभागी होत नाहीये. तर in case of aerobic respiration, glycolytic product that is pyruvic acid is converted into acetyl coenzyme A. हे acetyl coenzyme A मध्ये त्याचं कन्व्हर्जन होतंय आणि त्याला acetylation reaction म्हटलेलं आहे. This process occurs in cytoplasm in prokaryotes. जे प्रोकॅरियोटिक सेल मध्ये ही प्रक्रिया म्हणजे पायरुविक ऍसिडचं acetyl coenzyme A होण्याची प्रक्रिया सायटोप्लाझम मध्ये होते आणि इन यूकॅरियोट्स इट ऑकर्स इन मायटोकॉन्ड्रिया. जे आपण बघितलं ग्लायकोलायसिस ऑकर्स इन सायटोप्लाझम, ग्लायकोलायसिस सायटोप्लाझम मध्ये होत आहे, परंतु ऍसिटायलेशन प्रोसेस जी आहे ती प्रोकॅरियोट मध्ये सायटोप्लाझम मध्येच होते कारण प्रोकॅरियोटिक सेल्स जे आहेत त्यांच्यामध्ये मेम्ब्रेन बाउंड ऑर्गेनेल्स अब्सेंट आहेत, म्हणजेच मायटोकॉन्ड्रिया त्यामध्ये अब्सेंट आहे. त्यामुळे त्या ठिकाणी होणारी जी प्रक्रिया आहे ती सायटोप्लाझम मध्ये होते. परंतु युकॅरियोटिक सेल मध्ये मायटोकॉन्ड्रिया हा मेम्ब्रेन बाउंड ऑर्गेनेल प्रेझेंट आहे आणि त्यामध्ये
ऍसिटायलेशन प्रोसेस जी आहे ती घडून येते. देन कन्व्हर्जन ऑफ पायरुविक ऍसिड टू ऍसिटाइल कोएन्झाइम ए, दॅट मीन्स द लिंक रिॲक्शन किंवा आपण ऍसिटायलेशन ऑफ पायरुविक ऍसिड त्याला म्हणू शकतो. दिस प्रोसेस इज अन ऑक्सिडेटिव्ह डिकार्बॉक्सिलेशन रिॲक्शन. आता ही जी रिॲक्शन आहे ती ऑक्सिडेटिव्ह डिकार्बॉक्सिलेशन रिॲक्शन आहे, ज्यामध्ये पायरुविक ऍसिड अंडरगोज ऑक्सिडेशन ॲज वेल ॲज डिकार्बॉक्सिलेशन. म्हणजे दोन प्रक्रिया एकाच वेळेला त्यामध्ये होतात. दिस प्रोसेस इज कॅटलाइज्ड बाय अ मल्टी एन्झाईम कॉम्प्लेक्स. यामध्ये ऑक्सिडेशन होत आहे, डिकार्बॉक्सिलेशन होत आहे, त्यामुळे एकपेक्षा जास्त एन्झाईम्स त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. आणि तो जो कॉम्प्लेक्स आहे एन्झाईमचा एक गट, त्याला पायरुवेट डिहायड्रोजिनेस कॉम्प्लेक्स PDH असं म्हटलेलं आहे. This enzyme is present in mitochondria of eukaryotes. Eukaryotic cell मध्ये हे एन्झाईम माइटोकॉन्ड्रिया मध्ये आणि in prokaryotes it is present in cytosol or cytoplasm. This reaction is called as connecting link reaction. म्हणजे ही जी रिएक्शन याला कनेक्टिंग लिंक रिएक्शन म्हटलेलं आहे बिटवीन ग्लायकोलायसिस अँड क्रेब सायकल. म्हणजे ग्लायकोलायसिसचा जो प्रॉडक्ट आहे पायरुविक ऍसिड, इट डायरेक्टली डज नॉट एंटर इन क्रेब सायकल. फर्स्ट इट शुड बी कन्वर्टेड इंटू ऍसिटाइल कोएन्झाइम ए, आणि मग ऍसिटाइल कोएन्झाइम ए क्रेब सायकल मध्ये त्याची एंट्री होते. आणि म्हणून ही जी रिएक्शन आहे त्याला कनेक्टिंग लिंक रिएक्शन असं म्हटलेलं आहे. मग आता ही रिएक्शन या ठिकाणी दाखवलेली आहे. पायरुविक ऍसिड इज कन्वर्टेड इंटू ऍसिटाइल कोएन्झाइम ए. तर ऍसिटाइल कोएन्झाइम ए त्यापासून तयार होत असतानाच त्यातून कार्बन डायऑक्साईड वेगळा होतोय, आणि रेस्पिरेशन मध्ये जो कार्बन डायऑक्साईड इव्हॉल्व होतोय, तर दिस कार्बन डायऑक्साईड इव्हॉल्व ड्युरिंग ऍसिटायलेशन ऑफ pyruvic acid. This process or this reaction occurs in the presence of pyruvate dehydrogenase complex, जे मल्टी एन्झाईम सिस्टीम त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स इन्व्हॉल्ड आहे. तर पायरुविक ऍसिड जे आहे त्यामध्ये ऑक्सिडेशन होत आहे, म्हणजे त्यातून हायड्रोजन रिमूव्ह होत आहेत. हायड्रोजन इज ऍक्सेप्टेड बाय कोएन्झाइम NAD, and NAD undergoes reduction and forms NADH plus H plus, and decarboxylation also takes place. Carbon dioxide is removed, and coenzyme A with sulfur hydryl group is attached with pyruvic acid to form acetyl coenzyme A. तर ही लिंक रिएक्शन किंवा ऍसिटायलेशन ऑफ पायरुविक ऍसिड होत आहे आणि ऍसिटाइल कोएन्झाइम ए तयार होत आहे. पुढे एक प्रश्न विचारलाय, डू यू नो पायरुवेट डिहायड्रोजिनेस कॉम्प्लेक्स नीड्स thiamine, दॅट इज विटामिन B1 ॲज अ कोएन्झाइम. म्हणजे आपण बघितलंय बायोमॉलिक्युल्स मध्ये की जे एन्झाईम्स आहेत त्यांची ऍक्टिव्हिटी घडून येण्यासाठी त्यांना काही कोएन्झाइमची मदत लागते, काही आयन्सची मदत लागते. तर इथे पायरुवेट डिहायड्रोजिनेस कॉम्प्लेक्स जो आहे इट नीड्स thiamine, अँड thiamine मीन्स विटामिन B1 which is a coenzyme. It cannot function in absence of vitamin B1. हे जे पायरुवेट डिहायड्रोजिनेस कॉम्प्लेक्स आहे, जर विटामिन B1 अब्सेंट असेल, थायमिन जर नसेल, तर ह्या पायरुवेट डिहायड्रोजिनेस कॉम्प्लेक्स जे आहे त्याचं ऍक्टिव्हिटी होत नाही, ते फंक्शन करत नाही. म्हणजे पायरुविक ऍसिडचं कन्व्हर्जन ऍसिटाइल कोएन्झाइम मध्ये होत नाही, आणि मग पुढच्या प्रक्रिया ज्या आहेत त्यापासून जी एनर्जी मिळणार आहे ती प्रक्रिया त्या ठिकाणी थांबते. कारण ATP सिंथेसिस जे होत आहे, तर ग्लायकोलायसिस मध्ये फक्त 2 ATP मिळतात, कारण 2 आधी वापरलेले आहेत प्रिपरेटरी फेज मध्ये, आणि 4 ATP पे ऑफ फेज मध्ये तयार होतात. म्हणजे सबस्ट्रेट लेवलला फक्त 2 ATP त्या ठिकाणी शिल्लक राहतात. आणि क्रेब सायकल मध्ये एका रिएक्शन मध्ये सबस्ट्रेट लेवलला ATP किंवा GTP फॉर्म मध्ये ते तयार होत आहेत, आणि कोएन्झाइम जे आहेत NAD किंवा FAD त्यांचं रिडक्शन झाल्यानंतर NADH प्लस H प्लस किंवा FADH2 जे मिळतात, ते इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीमच्या मदतीने त्यापासून ATP मिळतात. तर क्रेब सायकल मधून सर्वात जास्त ATP त्या ठिकाणी मिळू शकतात. परंतु जर ऍसिटायलेशनच झालं नाही पायरुविक ऍसिडचं, तर त्या ठिकाणी
ऍसेटाइल कोएन्झाइम ए तयार होणार नाही. पुढची जी स्टेप आहे क्रेब्स सायकल ती त्या ठिकाणी घडून येणार नाही. त्यामुळे व्हिटॅमिन B1च्या अब्सेन्समध्ये पायरुवेट डिहायड्रोजनेज कॉम्प्लेक्स एन्झाइम जे आहे ते इनॅक्टिव्ह आहे किंवा फंक्शनलेस त्या ठिकाणी आहे. हेन्स थायमिन डेफिशियन्सी कॉजेस पायरुविक ऍसिडॉसिस ऑर लॅक्टिक ऍसिडॉसिस. म्हणजे जर थायमिनची डेफिशियन्सी कमतरता जर निर्माण झाली तर त्यामुळे ज्या समस्या निर्माण होतात तर पायरुविक ऍसिडॉसिस त्याला म्हटलेलं आहे किंवा लॅक्टिक ऍसिडॉसिस म्हटलेलं आहे, विच आर लाईफ थ्रेटनिंग कंडिशन्स. म्हणजे जीवाला धोका निर्माण करणारे ह्या कंडिशन्स आहेत. हेन्स बॅलन्स डाएट इज व्हेरी इम्पॉर्टंट इन मेंटेनन्स ऑफ हेल्थ. म्हणजे आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर एक समतोल आहार आपण घेतला पाहिजे. सगळ्या प्रकारचे जे मिनरल न्यूट्रिएंट्स आहेत ते आपल्या शरीराला मिळणं आवश्यक आहे. Then Krebs cycle is the next step, which is also called as TCA cycle or citric acid cycle. तर citric acid is the first stable product in this Krebs cycle. ज्या काही series of reactions त्यामध्ये होतात त्यामध्ये पहिली जी रिएक्शन आहे त्या पहिल्या रिएक्शन मध्ये पहिला प्रोडक्ट जो तयार होतो जो स्टेबल आहे तो सायट्रिक ऍसिड आहे. अँड केमिकली सायट्रिक ऍसिड इज अ ट्रायकार्बॉक्सिलिक ऍसिड. Hence, this Krebs cycle is also called as citric acid cycle or TCA cycle. That means tricarboxylic acid cycle. And why it is known as Krebs cycle? Because Sir Hans Krebs first described the series of reactions which occurs during this process. Hence, it is also called as Krebs cycle. Pyruvic acid produced by glycolysis undergoes aerobic oxidation in the mitochondrial matrix. आपण हे आधी बघितलंय. acetylation process जी होते तीच इथे सांगितलेली आहे. This cycle serves common oxidative pathway for carbohydrates, fats as well as proteins. म्हणजे कार्बोहायड्रेट, फॅट आणि प्रोटीन जे आहेत त्यांचं डायजेशन ज्या वेळेला होतंय आणि ऍज अ सबस्ट्रेट म्हणून रेस्पिरेशन साठी ज्यावेळेला ते वापरले जातात तर ऍसेटाइल कोएन्झाइम ए हे ह्या तिन्ही सबस्ट्रेट पासून पहिल्यांदा तयार होते आणि मग क्रेब्स सायकल मध्ये त्याची एंट्री त्या ठिकाणी होते. मोरओव्हर सम इंटरमिडिएट्स ऑफ द TCA सायकल ट्रायकार्बॉक्सिलिक ऍसिड सायकल मध्ये ज्या काही रिएक्शन्स घडून येतात त्यामध्ये जे इंटरमिडिएट प्रोडक्ट्स तयार होतात तर these are used in synthesizing important biomolecules such as glutamate and aspartate. आता ही गोष्ट एक लक्षात ठेवा, आपण रेस्पिरेशन प्रोसेस जी आहे तिला कॅटाबॉलिक प्रोसेस म्हणतो म्हणजे ब्रेकिंग ऑफ मॉलिक्यूल आणि फोटोसिंथेसिसला एनाबॉलिक प्रोसेस म्हणतो मेकिंग ऑफ मॉलिक्युल्स. आता इथे काय म्हटलेलं आहे की जे क्रेब्स सायकल मध्ये जे इंटरमिडिएट्स म्हणजे मध्ये मध्ये जे काही प्रोडक्ट्स तयार होतात तर ते प्रॉडक्ट जे आहेत त्या क्रेब्स सायकल मधून विड्रॉ होऊन काही बायोमॉलिक्युल्स तयार करण्यासाठी म्हणून ते वापरले जातात. दे आर युज्ड इन सिंथेसायझिंग म्हणजे निर्मितीमध्ये त्यांचा वापर होतो. सच ॲज ग्लुटॅमेट, ॲस्पार्टेट याचा संदर्भ फोटोसिंथेसिस मध्ये गेलाय बघा. ग्लुटॅमिक ऍसिड, ॲस्पार्टिक ऍसिड हे तयार करण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. म्हणजेच इथं मेकिंग ऑफ मॉलिक्युल्सची प्रोसेस होते. म्हणजे जे रेस्पिरेशन प्रोसेस आहे तर ती फक्त कॅटाबॉलिक प्रोसेसच आहे असं म्हणता येणार नाही, एनाबॉलिक प्रोसेस देखील आहे. Then before participating in the TCA cycle, pyruvic acid enters the mitochondria. Here it is decarboxylated and the remaining 2 carbon fragment is combined with the molecule of coenzyme A to form acetyl coenzyme A. म्हणजे पायरुविक ऍसिडचा एक मॉलिक्यूल त्यामधून एक कार्बन निघून गेला इन द फॉर्म ऑफ कार्बन डायऑक्साइड तर राहिले 2 कार्बन. पायरुविक ऍसिड इज अ 3 कार्बन कंपाऊंड. म्हणजे 3 कार्बन पैकी 2 कार्बन असलेला एक फ्रॅगमेंट, एक भाग जो शिल्लक राहतोय एका पायरुविक ऍसिड मॉलिक्यूलचा, इट इज कंबाइंड विथ कोएन्झाइम ए अँड इट फॉर्म्स ऍसेटाइल कोएन्झाइम ए. आता इथे एक लक्षात ठेवा की पायरुविक ऍसिड जे आहे ग्लुकोजच्या एका मॉलिक्यूल पासून आपल्याला किती एनर्जी मिळते हे आपण बघतोय किंवा त्याचं कम्प्लीट ब्रेकडाऊन जे आहे एरोबिक रेस्पिरेशन मध्ये कशा पद्धतीने होतं हे आपण पाहतोय. तर ग्लायकोलायसिस मध्ये एका ग्लुकोज पासून 2 पायरुविक ऍसिड मॉलिक्युल्स तयार होतात. त्यामुळे इथे लक्षात घेताना 2 पायरुविक ऍसिड मॉलिक्यूल लक्षात घ्यायचे. तर प्रत्येक पायरुविक ऍसिड मॉलिक्यूल मधून एक कार्बन डायऑक्साइड निघून गेल्यानंतर एक कार्बन जातोय
आणि 2 कार्बन असणारे फ्रॅगमेंट जे शिल्लक राहतात त्यापासून 2 ॲसिटाइल कोएन्झाइम मॉलिक्युल्स तयार होत आहेत. हे आपण आधी बघितलेलं आहे. This reaction is an oxidative decarboxylation process and produces protons, H plus ions, and electrons along with carbon dioxide. During the process, NAD, coenzyme NAD, which accepts the protons and it reduces to NADH, H plus. Beta oxidation of fatty acids also produces acetyl coenzyme. म्हणजे जर फॅटी ऍसिड्स म्हणजे फॅट्स जर सबस्ट्रेट असेल रेस्पिरेशन मध्ये तर त्यापासून देखील ॲसिटाइल कोएन्झाइम ए तयार होत आहे. तर त्याचं फॅटी ऍसिड आणि ग्लिसरॉल असं सेपरेशन ज्या वेळेला फॅटचं होतं त्यात फॅटी ऍसिड्सचं बीटा ऑक्सिडेशन होत आहे आणि त्यापासून ॲसिटाइल कोएन्झाइम ए हा प्रॉडक्ट मिळतोय विच देन एंटर इन क्रेब सायकल. ॲसिटाइल कोएन्झाइम ए फ्रॉम बोथ सोर्सेस इज कंडेन्स्ड विथ ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड टू फॉर्म सायट्रिक ऍसिड. म्हणजे जी पहिली रिएक्शन होते क्रेब सायकल मधली तर त्यामध्ये ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड बरोबर ॲसिटाइल कोएन्झाइम रिएक्ट होते आणि पहिला स्टेबल प्रोडक्ट विच इज अ 6 कार्बन कंपाउंड फॉर्म सायट्रिक ऍसिड. दिस सायट्रिक ऍसिड इज ऑक्सिडाइज्ड स्टेप वाइज बाय माइटोकॉन्ड्रियल एन्झाइम्स. माइटोकॉन्ड्रियामध्ये ही प्रोसेस होते, तिथं जे एन्झाइम्स आहेत त्यांच्याकडून टप्प्याटप्प्याने ह्या सायट्रिक ऍसिडचं ऑक्सिडेशन होतंय आणि त्यामधून टप्प्याटप्प्यावर कार्बन डायऑक्साईड जे आहे ते इव्हॉल्ट होतात. दिस फायनली रिजनरेट्स ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड. म्हणजे पुन्हा त्या ऑक्झॅलोएसिटिक ऍसिडची पुन्हा निर्मिती होते आणि म्हणजे जिथं ती प्रक्रिया सुरू झाली जे ॲसिटाइल कोएन्झाइम ए शी रिॲक्ट होणारा पहिला घटक आहे ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड आणि तो परत तयार होतोय म्हणजे पुन्हा एक सायकल कंप्लीट त्या ठिकाणी होते. तर म्हणून ही जी प्रोसेस आहे त्याला सायकल हा शब्द वापरलेला आहे, क्रेब सायकल किंवा TCA सायकल. देर आर 4 स्टेप्स ऑफ ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन मध्ये 4 टप्पे आहेत, 4 स्टेप्स आहेत इन दिस सायकल विच आर कॅटलाइज्ड बाय dehydrogenase or oxidoreductases using coenzyme NAD or FAD as coenzymes. म्हणजे हे coenzyme त्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत. The coenzymes are consequently reduced to NADH plus H plus and FADH2 respectively. म्हणजे जे ऑक्सिडेशन होतंय क्रेब सायकल दरम्यान तर ऑक्सिडेशन झाल्यानंतर ज्या सबस्ट्रेट मधून हायड्रोजन रिमूव्ह झालाय तर हायड्रोजन ऍक्सेप्ट करण्याचं काम हे कोएन्झाइम करतात आणि त्यांचं रिडक्शन होतं NADH प्लस H प्लस किंवा FADH2 मध्ये आणि पुढे मग इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन मध्ये हे जे आहेत त्यांच्यापासून ATP मिळतात. दिस ट्रान्सफर their electrons to the mitochondrial respiratory chain to get reoxidized. म्हणजे पुन्हा यांच्याकडचे इलेक्ट्रॉन्स किंवा त्यातले प्रोटॉन्स रिमूव्ह होतात आणि पुन्हा ते रिऑक्सिडाइज होतात. वन मॉलिक्यूल ऑफ GTP means guanosine triphosphate which is similar to ATP is also produced for every molecule of citric acid oxidized. आता सायट्रिक ऍसिडचे किती मॉलिक्युल्स आहेत? एका ग्लुकोज पासून 2 पायरुविक ऍसिड, 2 पायरुविक ऍसिडचे 2 ॲसिटाइल कोएन्झाइम आणि 2 ॲसिटाइल कोएन्झाइम 2 ऑक्झॅलोएसिटिक ऍसिडशी रिॲक्ट होतात आणि 2 सायट्रिक ऍसिड तयार होतात. म्हणजे 2 सायट्रिक ऍसिड मॉलिक्युल्स जे आहेत त्यापासून प्रत्येकापासून एक असे 2 GTP जे आहेत सबस्ट्रेट लेवल जे फॉस्फोरिलेशन आहे ते होतंय आणि त्यापासून 2 GTP तयार होतात. आता मगाशी आपण एक संदर्भ गेला त्यामध्ये सांगितलं की एम्फिबोलिक पाथवे म्हणजे काय तर रेस्पिरेशन जे आहे ही फक्त कॅटाबॉलिक प्रोसेस आहे असं नाही तर एनाबॉलिक प्रोसेस देखील आहे. तर दो वी डिस्क्राइब द एरोबिक रेस्पिरेशन एज अ कॅटाबॉलिक दॅट इज ऑक्सिडेटिव्ह पाथवे, इट इज नॉट एंटायरली करेक्ट especially in case of Krebs cycle because some intermediates of Krebs cycle are withdrawn from that cycle and they used as a precursor for synthesis of some biomolecules. म्हणजे तिथं मेकिंग ऑफ मॉलिक्युल्सची प्रोसेस जी आहे ती घडून येते. The various reactions of Krebs cycles are mainly responsible for stepwise oxidation of acetyl part of acetyl coenzyme A, leading to release of energy and CO2. However, as per need, जशी गरज असेल सेलला त्यानुसार acetyl coenzyme A or some other intermediates like alpha ketoglutarate
oxaloacetate are used as a precursor for synthesis of fatty acids, glutamic acid, aspartic acid, respectively. म्हणजे हे मॉलिक्युल्स तयार करण्यामध्ये देखील ह्या क्रेब सायकल मधले जे इंटरमिडिएट प्रोडक्ट्स आहेत त्यांचा उपयोग होतो. म्हणून ही एरोबिक रेस्पिरेशन प्रोसेस फक्त कॅटाबोलिक प्रोसेस आहे असं म्हणता येणार नाही. तर अलॉंग विथ कॅटाबोलिक इट ऑल्सो anabolic process, आणि hence Krebs cycle can be correctly referred to as amphibolic pathway. Amphi means both, म्हणजे दोन्ही प्रकारच्या रिएक्शन्स त्यामध्ये होतात, anabolic as well as catabolic. आता ही डायग्राम तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे बघा. पायरुविक ऍसिडचा जो मॉलिक्यूल आहे, pyruvic acid directly does not enter in Krebs cycle. It first undergoes oxidative decarboxylation to form acetyl coenzyme A. तर एका pyruvic acid पासून एक acetyl coenzyme A असे दोन pyruvic acid मॉलिक्युल्स आहेत एका ग्लुकोज पासून तयार झालेले, म्हणजे दोन acetyl coenzyme A मॉलिक्युल्स आहेत. तर आपण इथे एकच कन्सिडर करूया सध्या. तर वन acetyl coenzyme A reacts with oxaloacetic acid in presence of citrate synthetase to form citric acid. आता यामध्ये acetyl coenzyme A मधून acetyl फ्रॅक्शन जो आहे तो oxaloacetic acid बरोबर त्या ठिकाणी रिएक्ट होतोय आणि coenzyme A पुन्हा वेगळा होतोय. पुन्हा तो acetylation किंवा pyruvic acidच्या acetylation प्रोसेस साठी वापरला जातो. One water molecule is added in this process. Then citric acid, which is the first product in this process, undergoes dehydration. One water molecule is removed from citric acid in presence of enzyme aconitase to form cis-aconitate. This cis-aconitate undergoes hydration process. One water molecule is added in presence of same enzyme aconitase to form isocitrate. आता citric acid, that is citrate, and isocitrate are the isomers of each other. म्हणजे सायट्रिक ऍसिड टू आयसोसायट्रेट ही आयसोमरायझेशनची प्रोसेस होते की ज्यामध्ये दोन रिएक्शन्स घडून येतात. देन आयसोसायट्रेट अंडरगोज undergoes oxidation. It removes hydrogen in presence of isocitrate dehydrogenase. म्हणजे हायड्रोजन त्यामधून वेगळा होतोय. Hydrogen is accepted by coenzyme NAD to form NADH plus H plus, and the product formed in this reaction is oxalosuccinic acid. आता इथे oxalosuccinic acid जे आहे it undergoes decarboxylation. यापासून कार्बन डायऑक्साइड रिमूव्ह होत आहे आणि अल्फा क्युटोग्लुटारेट तयार होते, म्हणजे अल्फा क्युटोग्लुटारिक ऍसिड यामध्ये तयार होते. Then alpha ketoglutarate, it undergoes dehydrogenation or oxidation and decarboxylation. That means oxidative decarboxylation process takes place. One carbon dioxide is removed here. म्हणजे एक कार्बन डायऑक्साइड इथे रिमूव्ह झालाय, एक कार्बन डायऑक्साइड इथे रिमूव्ह होतोय. कोएन्झाइम ए इथे ऍड होतोय आणि प्रॉडक्ट जो तयार होतोय सक्सिनिल कोएन्झाइम ए. याच वेळेला जे ऑक्सिडेशन होतंय अल्फा क्युटोग्लुटारेटचं त्यामधून जे रिमूव्ह झालेले हायड्रोजन आहेत, दॅट हायड्रोजन इज ऍक्सेप्टेड बाय कोएन्झाइम NAD टू फॉर्म NADH H+. म्हणजे आयसोसायट्रेट टू ऑक्झॅलोसक्सिनेट ऍसिड या दरम्यान एक NADH H+ तयार झालाय आणि अल्फा क्युटोग्लुटारेट टू सक्सिनिल कोएन्झाइम ए या टप्प्यामध्ये देखील एक तयार झालाय. त्यानंतर जे सक्सिनिल कोएन्झाइम ए हे जे आहे त्यापासून सक्सिनिक ऍसिड तयार होते आणि ते होत असताना इथे एक GTP मॉलिक्यूल तयार होते. दिस इज अ सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरिलेशन. म्हणजे हे जे सक्सिनिल कोएन्झाइम ए आहे इट अंडरगोज डिफॉस्फोरिलेशन, त्यामधून फॉस्फेट रिमूव्ह होतोय अँड दॅट फॉस्फेट इज ऍक्सेप्टेड बाय ग्युआनोसाइन डायफॉस्फेट टू फॉर्म ग्युआनोसाइन ट्रायफॉस्फेट, and the coenzyme A and sulfhydryl group is removed from succinyl coenzyme A to form succinic acid. Then oxygenation also
takes place. Hydrogen is removed from succinyl coenzyme A, which is accepted by coenzyme FAD to form FADH2. And this process takes place in presence of enzyme succinyl coenzyme A synthetase. And the product form is succinic acid, that is succinate. This succinate undergoes dehydrogenation to form fumaric acid in presence of enzyme succinate dehydrogenase. That hydrogen is accepted by FAD. या ठिकाणी ऍक्च्युअली ह्या स्टेप मध्ये हायड्रोजन FAD त्या ठिकाणी स्वीकारतो आणि FADH2 तयार होत आहे. Then fumaric acid undergoes hydration. Water molecule is added in fumaric acid and malate is formed, that is malic acid is formed in presence of enzyme fumarase, and this malic acid undergoes dehydrogenation to form oxaloacetic acid, that is oxaloacetate in presence of enzyme malate dehydrogenase. म्हणजे याचं ऑक्सिडेशन होतंय किंवा डिहायड्रोजनेशन होतंय, यातून हायड्रोजन रिमूव्ह होत आहेत and that hydrogen is accepted by coenzyme NAD to form NADH+. म्हणजे ह्या पद्धतीने फायनली पुन्हा ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड तयार होते. म्हणजे जिथून ही रिएक्शन सुरू झाली तो पुन्हा तयार झाला, म्हणजे एक सायकल इथे कंप्लीट होते. आता इथे एक ग्लुकोज पासून 2 पायरुविक ऍसिड मॉलिक्युल्स तयार होत आहेत. त्यामुळे ह्या ऍसिटायलेशन प्रोसेस मध्ये इथे 2 NADH2 तयार होत आहेत, NADH+. 2 कार्बन डायऑक्साइड इथे रिमूव्ह होत आहेत. त्यानंतर इथे पुढे आयसोसायट्रेट टू ऑक्झॅलोसक्सिनिक ऍसिड या दरम्यान 2 NADH+ तयार होतात. 2 का तर एका ग्लुकोज पासून 2 पायरुविक ऍसिड तयार झाले. 2 पायरुविक ऍसिडचं ऍसिटायलेशन होऊन 2 ऍसिटाइल कोएन्झाइम तयार झाले. ते 2 ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड बरोबर एकत्र येतात आणि पुढे 2 आपण या ठिकाणी कन्सिडर केले तर पुढे 2 NADH2 ह्या स्टेपमध्ये मिळालेत. 2 NADH2 अल्फा क्युटोग्लुटारेट टू सक्सिनिल कोएन्झाइम ए च्या दरम्यान मिळालेत. इथे 2 कार्बन डायऑक्साइड रिमूव्ह झाले, इथे 2 कार्बन डायऑक्साइड रिमूव्ह झाले. सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरिलेशन मध्ये 2 GTP आणि त्यापासून 2 ATP या ठिकाणी मिळालेत. त्यानंतर FADH2 2 तयार होत आहेत आणि परत मॅलेट टू ऑक्झॅलोएसिटेट यामध्ये पुन्हा 2 NADH2. म्हणजे एकूण क्रेब सायकल मध्ये NADH2 जे आहेत NADH+ हे 6 तयार होतात, 6 मिळतात आणि 2 FADH2 मिळतात आणि 2 ATP मिळतात. म्हणजे GTPचं कन्व्हर्जन ATP मध्ये होते तर ATP 2 मिळतात. तर एक NADH+ ज्यावेळेला इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम मध्ये तो त्या ठिकाणी सहभागी होतोय तर त्या एका मॉलिक्युल पासून आपल्याला 3 ATP मिळतात. ते आपण पुढे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम जे आहे त्यामध्ये बघणार आहोत. अँड 1 FADH2 गिव्स 2 ATPs. आता इथे 3 NADH+ तयार झालेत एका पायरुविक ऍसिड पासून. असे 2 पायरुविक ऍसिड आहेत म्हणजे एकूण 6 NADH+ तयार झालेत. म्हणजे 6 गुणिले 3 एवढे ATP आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. म्हणजे 18 ATPs आर जनरेटेड फ्रॉम NADH+ फ्रॉम क्रेब सायकल. आणि एका FADH2 पासून 2 ATP असे हे 2 मॉलिक्युल्स आहेत म्हणजे 4 ATP FADH2 पासून मिळतात. तर हे एकूण क्रेब सायकलची जी स्टेप आहे या ठिकाणी आपण बघितलेली आहे. याच्या पुढची जी स्टेप आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट सिस्टीम ती आपण पुढच्या लेक्चरला बघणार आहोत. आपण आज या ठिकाणी थांबूया. आय होप की तुम्हाला हे समजलं असेल. ह्या रिॲक्शन्स ज्या आहेत ह्या व्यवस्थित लक्षात ठेवा स्टेप वाईज. क्रेब सायकलची सुरुवात ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड पासून होते आणि त्याचा शेवट पण ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड मध्येच होतो. इंटरमिडिएट जे आहेत सायट्रिक ऍसिड, सिस अकोनिटेट, आयसोसायट्रेट, ऑक्झॅलोसक्सिनिक ऍसिड, अल्फा क्युटोग्लुटारेट, सक्सिनिल कोएन्झाइम ए, सक्सिनिक ऍसिड, फ्युमॅरिक ऍसिड, मॅलिक ऍसिड आणि परत ऑक्झॅलोएसिटिक ऍसिड. आणि त्यामध्ये काय काय रिॲक्शन होतात कंडेन्सेशन, डिहायड्रेशन, त्यानंतर ऑक्सिडेटिव्ह डिकार्बॉक्सिलेशन,
ऑक्सिडेटिव्ह डिकार्बोक्सिलेशन, सबस्ट्रेट लेवल फॉस्फोरिलेशन, डिहायड्रोजनेशन, हायड्रेशन, डिहायड्रोजनेशन आणि NADH2 कुठे तयार होतात आणि FADH2 कुठे तयार होतात, हे व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर डिकार्बोक्सिलेशन कुठे होत आहे, म्हणजे इथे कार्बन डायऑक्साईड रिमूव्ह होत आहेत, इथे कार्बन डायऑक्साईड रिमूव्ह होत आहेत, तर हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर एकदा हे व्यवस्थित ही डायग्रॅम आणि थेरी व्यवस्थित वाचून डायग्रॅम मधून समजून घेतलं आणि डायग्रॅम हे जे रिप्रेझेंटेशन आहे ते लिहून काढलं व्यवस्थित आणि न पाहता आपल्याला लिहिता येईल अशी आपण तयारी केली तर तुम्हाला व्यवस्थितपणे ह्या मुद्द्यावरची उत्तरं जी आहेत अगदी 1 मार्कापासून ते 4 मार्कापर्यंतच्या प्रश्नांमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि त्यावर तुम्हाला उत्तरं सहजपणे देता येतील. इव्हन CET च्या दृष्टीने किंवा MCQच्या दृष्टीने देखील या क्रेब सायकलवर किंवा ऍसिटायलेशन प्रोसेस जी आहे त्यावर MCQ विचारले जाऊ शकतात. तर हा मुद्दा जो आहे व्यवस्थित त्याची तयारी करून ठेवायची आहे. ठीक आहे, तर आपण थांबूया या ठिकाणी. 30